And Brother Shakarian just made a real statement just now about what he thought about these days that we're living in. I truly believe that with all my heart, that we're living just at the closing time, just in the evening shadows. व भाऊ शकारियन यांनी नुकतेच आता एक खरे विधान केले. केवळ आता ज्या दिवसात आम्ही राहत आहोत त्याबद्दल त्याला काय वाटले, मी ते माझ्या संपूर्ण हृदयानिशी ते विश्वास करतो की आम्ही केवळ समयाच्या समाप्तीच्या काळात राहत आहोत, निव्वळ त्यामध्ये सायंकाळच्या छायेमध्ये. The sun is far advanced. And when we see things taking place the way they are today, why, it's hard telling what another generation would bring. सूर्य खूपच पुढे गेला आहे व आम्ही या गोष्टी घडताना पाहत आहोत ज्या प्रकारे त्या आज आहेत का ही फारच कठीण आहे सांगणे की दुसरी पिढी काय भविष्यात आणणार आहे. A few days ago, just let me give you a little inside something. They made an analysis throughout Arizona, where I live, of all the schools that gave the children unknowingly to them a mental test. काही दिवसांपूर्वी मला केवळ काही आतील गोष्टी तुम्हाला सांगू द्या. त्यांनी संपूर्ण ॲरिझोनामधून विश्लेषण केले. सर्व शाळांचे जेथे मी राहतो त्यांनी मुलांना त्यांच्या न कळत बुद्धीची चाचणी दिली. And guess what? Including high schools and grammar schools, there was 80% of the children suffering with mental deficiency. व अंदाज बांधा की काय उच्च माध्यमिक शाळा व प्राथमिक शाळा दोघांचा समावेश आहे. त्यामध्ये 80% मुले बौद्धिक कमतरतेमुळे दुःख सोसत आहेत. 70% of them was television watchers. The evil that just slipped up on us and you wonder why it comes. त्यांच्यापैकी 70% दूरदर्शन बघणारे होते. पहा, दुष्टात्मे ते आमच्या न कळत आले आहेत व आम्ही नाही. तुम्हाला नवल वाटले ते काय येतात. You can hear the voice of God screaming out against it, and yet here we find ourselves webbed into it. तुम्ही परमेश्वराचा आवाज ऐकू शकता, त्याच्या विरोधात ओरडत आहे व तरी सुद्धा येथे आम्ही पाहतो की त्या जाळ्यात आम्ही अडकले जात आहोत. Let me give you a shocking something. See, not all that saith unto me, Lord, Lord, will enter in, but the one that doeth the will of my Father. His will is His word. तुम्हाला काहीतरी धक्कादायक मला देऊ द्या. पहा, जे सर्व मला प्रभू प्रभू म्हणतात ते सर्वच आत जाणार नाही, परंतु जो माझ्या पित्याची इच्छा पूर्ण करतो त्याची इच्छा, त्याचा शब्द. We can be ever so religious, have great time shouting, jumping in these meetings which we're. आम्ही इतके धार्मिक असू शकतो, महान समय घालवतो, जयघोष उड्या मारणे या सभांमध्ये आम्हाकडे असू शकते जे आम्ही आहोत. I don't want to be critical, but I have a duty to do to God, and that duty is to be sincere and to say what He wants me to say. नाही, मी टीका करू इच्छित नाही, परंतु परमेश्वराच्या प्रती माझे एक कर्तव्य आहे व ते कर्तव्य आहे प्रामाणिक राहणे व जे काही तो मला बोलण्यास सांगतो ते मी बोलावे. And I'm certainly grateful for the California chapter who's bore with me and my convictions. व मी निश्चितच कॅलिफोर्निया शाखेचा फारच कृतज्ञ आहे ज्यांनी माझ्या मतांसहित माझ्याबरोबर सहन केले. If I don't speak my convictions, I'm a hypocrite. I'm not even honest with you. And if I can't be honest with you, how will I be honest with God? Because to see you and talk to you. जर मी माझे मत प्रचार करीत नाही तर मी एक ढोंगी आहे व आता मी तुमच्याबरोबर इमानदार सुद्धा नाही. व जर मी तुमच्याबरोबर इमानदार राहू शकत नाही तर मी परमेश्वराबरोबर कसे काय इमानदार राहीन, कारण मी तुम्हाला पाहतो व तुमच्याशी बोलतो. Of course we do to God too, but we got to be really sincere and honest with one another. आम्ही परमेश्वराबरोबर सुद्धा तसे करतो, परंतु आम्ही एकमेकाबरोबर खरोखर प्रामाणिक व इमानदार असायला पाहिजे. We are certainly in a horrible age. आम्ही निश्चितच
एका भयंकर युगात आहोत. And did you ever stop this? Let me give you just a little analysis. Not all that saith unto me, Lord, Lord, will enter therein, but the one that doeth the will of my Father. व तुम्ही कधी थांबलात का? मला तुम्हाला थोडेसे केवळ एक छोटेसे विश्लेषण देऊ द्या. जे सर्व मला पृथ्वीवर प्रभू प्रभू म्हणतात तेथे प्रवेश करणार नाहीत, परंतु तो एक जो माझ्या पित्याची इच्छा पूर्ण करतो. Jesus said on earth, man shall not live by bread alone, but by every word. Every word, not just now and then a word, but by every word. येशू म्हणाला, पृथ्वीवर मनुष्य केवळ भाकरीने जिवंत राहणार नाही, परंतु प्रत्येक शब्द, केवळ कधीतरी नव्हे, एक शब्द नव्हे, परंतु प्रत्येक शब्द. It was one word, misbelief by God's commandments that caused death, sorrow, and every sickness and heartache. To miss God's word, one word. एक शब्द होता ज्यावर अविश्वास ठेवला गेला. परमेश्वराच्या आज्ञांपैकी तो मृत्यूस कारणीभूत ठरला. दुःख व प्रत्येक आजार व हृदयाचे दुखणे, परमेश्वराचा शब्द चुकणे, एक शब्द. If he'd taken the human race into death by misbelieving one word, surely, but he said it would happen. Satan said, surely it won't, but it did. So we've got to keep every word of God. जर त्याने मानव जातीला मृत्यूमध्ये घेतले एका शब्दावर अविश्वास ठेवल्यामुळे, निश्चितच, परंतु तो म्हणाला असे घडेल. सैतान म्हणाला नक्कीच तसे होणार नाही, परंतु तसेच घडले. म्हणून आम्हाला परमेश्वराचा प्रत्येक शब्द पाळलाच पाहिजे. And if the human, all this suffering and things that went on with the human race by misconstruing or misbelieving one word, how are we going back? By missing one. If it's cost all this price, even the life of his son. Many are called, few are chosen. Many are called, few are chosen. I can't take a text from this, but because we haven't got time, but just to leave something with you. आणि जर मानव व ही सर्व दुःखे व गोष्टी ज्या मानव जातीवर आल्या चुकीचा अर्थ लावल्यामुळे किंवा एका शब्दावर अविश्वास ठेवल्यामुळे, एक चुकल्याने आम्ही कसे काय परत जाऊ शकतो? जर त्याला ही सर्व किंमत मोजावी लागली, त्याच्या स्वतःच्या पुत्राच्या जीवनाची सुद्धा. पुष्कळांना बोलावले आहे, थोड्यांना निवडलेले आहे. पुष्कळांना बोलावलेले आहे, थोड्यांना निवडलेले आहे. मी यातून एक शास्त्र भाग घेऊ शकत नाही, परंतु आमच्याकडे समय नसल्याने, परंतु केवळ थोडेसे तुमच्याबरोबर सोडण्यासाठी. Let us think of, I went one day with Brother Shakarian, with his high-breeding cattle. आपण याचा विचार करूया. मी एक दिवस भाऊ शकारियन बरोबर गेलो, जेथे ते कळपाचे संकरण करीत होते. And I've seen in the laboratory where Brother Shakarian taken me in, and they dipped in the sperm of the male cow just a little instrument of match stem, and took up a bunch of that sperm and put it under this glass that magnified it hundreds of times. व मी प्रयोगशाळेत पाहिले, जेथे भाऊ शकारियन मला आत घेऊन गेले व त्यांनी बैलाच्या वीर्यामध्ये एक छोटेसे यंत्र साधन बुडवले, एक जुळवणारी नळी, व त्यामध्ये शुक्राणूचा एक घोळका घेतला व तो ह्या काचेच्या खाली ठेवला, जिने त्यांना शेकडो पटीने मोठे करून दाखवले. And there was little germs jumping in that sperm, which we know the germ comes from the male and the egg from the female. व तिथे त्या वीर्यामध्ये छोटे जीवाणू उड्या मारत होते, जे आम्ही जाणतो की जीवाणू पुरुषापासून येतात व अंडे स्त्रीपासून येते. And I asked the chemist there, I said, what's that making that little jump like that? He said, that's little bulls and calves. See? व मी तेथे असलेल्या रसायनशास्त्रज्ञाला विचारले. मी म्हटले, ते काय आहे जे अशा प्रकारे उड्या मारित आहेत? तो म्हणाला, ते आहेत छोटे बैल व वासरे. समजले? I said, in that little drop? He said, yes. व मी म्हणालो, त्या छोट्याशा थेंबामध्ये? तो म्हणाला, होय. I said, perhaps then in the entire sperm there would be 1,000,000 of them. He said, oh yeah.
Now watch close. मी म्हटले, तर मग संपूर्ण वीर्यामध्ये 10 लाखभर असतील. तो म्हणाला, हो होय, समजले. मी जवळून निरीक्षण केले. Now, when this great thing takes place, there's one egg waiting for one germ out of that million. And there's no one can tell which germ that is or which egg that is. आता जेव्हा ही महान गोष्ट घडते, तेथे एक अंडे वाट पाहत असते एका जीवाणूची, जे 10 लाखांमधून बाहेर येते. व ती गोष्ट एकच जण सांगू शकतो की तो कोणता जीवाणू असेल किंवा ते कोणते अंडे असेल. If you watch the natural birth, it's more of a mystery than the virgin birth. जर तुम्ही नैसर्गिक जन्माचे निरीक्षण केले तर ती गोष्ट कुमारी जन्म देते त्यापेक्षा कितीतरी अधिक गूढ आहे. Because in the sperm, there's one in there that's predestinated to live. And the rest of them will die. कारण ह्या वीर्यामध्ये त्यामध्ये तिथे एकालाच अगोदरच ठरवून ठेवलेला असतो जगण्यासाठी, व त्यांच्यापैकी उरलेले मरून जातील. And it isn't the first one meets, it's the first one that comes together with the egg. व जो पहिल्यांदा भेटतो तो नाही, तर जो पहिल्यांदा अंड्याबरोबर एकत्र होतो तो आहे. Maybe the egg may raise up from the back of the sperm or the middle of the sperm, the germ may do the same. The egg ते अंडे वीर्याच्या मागच्या बाजूपासून वर येऊ शकते किंवा वीर्याच्या मध्यभागी. जीवाणू सुद्धा तसेच करू शकतो. ते अंडे, the germ crawls into the egg and little tails drop off of it and there starts the spine. तो जीवाणू अंड्यामध्ये रांगत जातो व त्याची छोटी शेपटी गळून पडते व तिथून पाठीच्या कण्याची सुरुवात होते. There's only one and that whole load of 1,000,000 that's going to make it. Only one. And that's determined by some unknown force to man. तिथे केवळ एकच असतो त्या संपूर्ण 10 लाखांमधून जो ती गोष्ट घडवतो. फक्त एकच. व ती गोष्ट कुठल्या तरी अज्ञात शक्तीने निश्चित केलेली असते, जे मानवाला ठाऊक नसते. That you're every one alike. Every one of those germs are just alike. Same thing in animals, same thing in man. तरीही तुम्ही आहात सर्व सारखेच. या जीवाणूंपैकी प्रत्येकजण केवळ सारखाच असतो. तीच गोष्ट प्राण्यांमध्ये आहे, तीच गोष्ट मानवामध्ये आहे. It's determined whether it's going to be boy, girl, red-headed, black-headed, or what. It's determined by God. ते निश्चित केलेले असते. तो मुलगा असणार आहे की मुलगी, लाल केसांची की काळ्या केसांची किंवा आणखी काय, ते परमेश्वराद्वारे निश्चित केलेले असते. All of them look the same naturally, but there's one in there that's ordained to life. One in 1,000,000. Yet all of them alike. ते सर्व दिसायला सारखेच. नैसर्गिकरित्या तेथे त्यामध्ये एक असतो जो जीवनाकरिता ठरवलेला असतो. 10 लाखांमध्ये एक, तरी सुद्धा त्यांच्यापैकी सर्व सारखेच दिसतात. When Israel left Egypt, there was approximately 2,000,000 people left at the same time. जेव्हा इस्रायलाने मिसर देश सोडला, तेथे जवळजवळ 20 लाख लोकांनी एकाच वेळी प्रयाण केले. Every one of them heard the message of a prophet. Every one of them saw the pillar of fire. Every one of them was baptized to Moses in the Red Sea. त्यांच्यापैकी प्रत्येकाने संदेशाचा संदेश ऐकला. त्यांच्यापैकी प्रत्येकाने अग्नीचा स्तंभ पाहिला. त्यांच्यापैकी प्रत्येकाचा मोशेमध्ये तांबड्या समुद्रामध्ये बाप्तिस्मा झाला. Every one of them shouted in the Spirit, beat the tambourines and run up and down the bank with Marrion when Moses sang in the Spirit. त्यांच्यापैकी प्रत्येकाने आत्म्यामध्ये जयघोष केला, खंजिरी वाजवल्या. किनाऱ्यावर मिरियम बरोबर वर आणि खाली ते नाचले जेव्हा मोशेने आत्म्यामध्ये गीत गायले. They everyone drink from the same spiritual rock. They everyone eat fresh manna every night. Every one of them. But there was 2 made the land. 1 out of 1,000,000. त्यांच्यापैकी प्रत्येक जण त्याच आत्मिक खडकातून प्याले. त्यांच्यापैकी प्रत्येक जण रोज रात्री ताजा मान्ना खाल्ला.
त्यांच्यापैकी प्रत्येकाने, परंतु तेथे 2 होते जे वचनदत्त देशामध्ये गेले, 10 लाखांमधून 1. What was the test? They all drinking the same rock. They all eat the same spiritual manna as we eat this morning. But the word test proved it. कोणती परीक्षा होती? ते सर्व एकाच खडकातून प्याले. त्या सर्वांनी तोच आत्मिक मान्ना खाल्ला, जो आज सकाळी आम्ही खात आहोत. परंतु शब्दाच्या कसोटीने त्यांना शाबित केले. When it come to the time of Kadesh Barnea, when they started over into the promised land, and they could not go over until they was tested by the word. जेव्हा तेथे कादेश बार्नियाचा समय आला, जेव्हा तेथे वचनदत्त देशाकडे कूच करण्यास सुरुवात केली व ते पलीकडे जाऊ शकले नाही, जोपर्यंत त्यांची शब्दाद्वारे कसोटी केली गेली. All the other 10 came back and said, we can't make it. The people are like, we're like grasshoppers to them. They're great walls, cities. The opposition is too great. व ते दुसरे सर्व 10 जण परत आले व म्हणाले, आम्ही ते करू शकत नाही. ते लोक याप्रमाणे आहेत, आम्ही त्यांना टोळा समान आहोत. त्यांचे मोठे तटबंदी शहर आहे, विरोध फारच मोठा आहे. But Joshua and Caleb still the people. They said, we're more than able to do it. Why? God said before they left the promised land, I've given you the land. I've given it to you. It's yours. But there were one out of each million. परंतु यहोशुआ व कालेब यांनी लोकांना शांत केले. ते म्हणाले, आम्ही ते करण्यापेक्षा अधिक लायक आहोत. का? परमेश्वर म्हणाला, वचनदत्त देश. त्यांनी सोडण्यापूर्वीच मी तुम्हाला देश दिलेला आहे. मी तो तुम्हाला दिलेला आहे, तो तुमचा आहे. परंतु तेथे प्रत्येक 10 लाखांमधून एकच होता. There's approximately 500 million so-called Christians in the world today. And each day ends a generation. तेथे अंदाजे 50 कोटी आज या जगात ख्रिस्ती म्हणून घेणारे लोक आहेत व प्रत्येक दिवशी एक पिढी संपते. And now what if the rapture would come today? And 500 people universally would be taken in the rapture. You'd never know or even see in the paper them going. व आता जर आज रॅप्चर झाले व 500 लोक जगातून रॅप्चर मध्ये उचलले गेले, तुम्हाला ते कधीच कळणार नाही किंवा वर्तमानपत्रात दिसणार नाही. ते गेले तर. And the coming of the Lord is a secret coming. He'll come and steal away. He'll be such a minority. व प्रभूचे आगमन हे गुप्त आगमन आहे. तो येईल व चोरून घेऊन जाईल. ती संख्या इतकी कमी असेल. So just like it was in the days when the disciples asked Jesus, why does the scribes say that Elias must first come? He said he's already come. And you never knew it. तोपर्यंत ते केवळ असे असेल. त्या दिवसात जेव्हा शिष्यांनी येशूला विचारले, शास्त्री असे का म्हणतात की एलिया प्रथम येणे आवश्यक आहे, तो म्हणाला, तो अगोदरच आलेला आहे व तुम्हाला ते कळलेच नाही. Did you ever think what the people did? They went right on believing that Elias was coming and he was right among them and they didn't know it. तुम्ही कधी विचार केला का की लोकांनी काय केले? ते सरळ विश्वास करीत गेले की एलिया येणार आहे व तो अगदी त्यांच्या मध्ये होता व त्यांना ते ठाऊक नव्हते. So will it be in the coming of the Son of Man. He'll do with him just the same thing. तेव्हा मनुष्याच्या पुत्राच्या आगमनाच्या वेळी असेच होईल. ते त्याच्या बरोबर निव्वळ तीच गोष्ट करतात. The Spirit of God is here. Well, what are we going to do with it? Are we going to eat manna and so forth and not continually move up as we grow? तो परमेश्वराचा आत्मा येथे आहे. ठीक, आम्ही त्याच्याशी काय करणार? आम्ही माना खाणार आहोत का? व इत्यादी इत्यादी व सतत हालचाल करणार नाही का, जसे जसे आम्ही वाढत जाऊ.